नमस्कार. शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. वर्षभर टिकणारी कैरीची आंबट गोड व तिखट चटणी कशी बनवायची ते बघूया. कैरीमध्ये आयर्न, विटॅमिन्स, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हे खायलाही खूप टेस्टी लागते. कैरीची चटणी बनवण्यासाठी 1 किलो ताजी व गावरान कैरी घेतली आहे. कैऱ्या मोठ्या आकाराच्या घ्याव्या. ह्या कैऱ्या स्वच्छ धुवून घेऊया. धुतलेल्या कैऱ्या सुती कापडाने स्वच्छ पुसून घेऊया. ह्या पूर्णपणे कोरड्या झाल्या पाहिजे. ओलसर राहिल्या तर चटणी खराब होऊ शकते. ही चटणी बनवायला खूप सोपी आहे. आपण वेगळ्या व खास पद्धतीने चटणी बनवणार आहोत. कैऱ्या थोडा वेळ फॅनखाली ठेवूया. तोपर्यंत कैरीच्या चटणीसाठी मसाला बनवूया. त्यासाठी कढईत जिरे 1 छोटा चमचा, पाव छोटा चमचा ओवा, वेलची 4, बडीशेप अर्धा छोटा चमचा, मेथीदाणे पाव छोटा चमचा, काळी मिरी अर्धा छोटा चमचा, कांद्याचे बी पाव छोटा चमचा. हे सर्व लो फ्लेमवर थोडेसे भाजून घेऊया. मसाले भाजण्यासाठी 2 ते 3 मिनिटे लागतात. ह्या मसाल्यामुळे चटणी खूप टेस्टी होते. मसाले भाजल्याचा सुवास यायला सुरुवात झाली आहे. गॅस बंद करूया. मसाले एका प्लेटमध्ये काढूया. थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झालेले मसाले मिक्सरच्या भांड्यात घालूया. बारीक पावडर करून घेऊया. पावडर केली आहे. फॅन खाली ठेवलेल्या कैऱ्या पूर्णपणे कोरड्या झाल्या आहेत. ह्यांची साले काढून टाकूया. मोठ्या आकाराच्या कैऱ्या घेतल्यामुळे साल काढायला सोपे जाते. कैरी कोवळी घेऊ नये. त्यांची चटणी छान होत नाही. देठ काढून टाकूया. सर्व कैऱ्यांचे वरची साले व देठे काढून टाकली आहेत. आता आपण ह्या कैऱ्या किसून घेऊया. त्यासाठी मध्यम आकाराचे होल असलेली किसणी घेतली आहे. कैरी मोठी असल्यामुळे किसायला सोपी जाते. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सर्व कैऱ्या किसून एका बोलमध्ये काढून घेतल्या आहे. त्यात 1 किलो साखर घालूया. मिक्स करूया. साखरेऐवजी गूळ घेऊ शकता किंवा अर्धा गूळ अर्धी साखर घेऊ शकता. कैरी आंबट असेल तर साखर जास्त घालावी. ही चटणी कैरीमुळे पौष्टिक होते. त्यामुळे ही अवश्य बनवा. हे मिक्स झाले आहे. आता जाड तळाची कढई घेतली आहे. त्यात हे मिश्रण ओतूया. गॅसची फ्लेम लो आहे. साखर घातल्यामुळे हे पातळ झाले आहे. मिश्रण थोडेसे घट्ट झाले आहे. ह्यात अर्धा छोटा चमचा मीठ, 1 छोटा चमचा काळे मीठ, 1 छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट व्यवस्थित मिक्स करूया. तुम्हाला चटणी जास्त तिखट आवडत असेल तर भाजीसाठी तुम्ही जे तिखट वापरता ते तुमच्या आवडीनुसार घालू शकता. चटणी लो फ्लेमवरच शिजवावी. ही चटणी आंबट गोड व तिखट चवीची असते. तळाला करपू नये म्हणून चटणी मधून हलवावी. हे एवढे घट्ट झाले आहे. ह्यापेक्षा जास्त घट्ट करू नये, कारण हे थंड झाल्यावर अजून घट्ट होते. शेवटी भाजलेल्या मसाल्यांची पावडर घालूया. व्यवस्थित मिक्स करूया. ही कैरीची चटणी एकदा बनवली तर तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा खाऊ शकता. कैरीची वर्षभर टिकणारी आंबट गोड व तिखट चटणी तयार आहे. गॅस बंद करूया. पुरी, पराठा, ब्रेड, चपातीबरोबर खूप छान लागते.
मुलांना ब्रेडला लावून दिले तर ते आवडीने खातील. चपातीला किंवा पराठ्याला लावून रोल करून दिले तर हेही मुले आवडीने खातील. चटणी थंड झाली आहे. हवाबंद काचेच्या बरणीत भरूया. पाणी नसल्यामुळे ही खराब होत नाही. तयार आहे कैरीची आंबट गोड व तिखट चटणी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा शांभवीज किचन. धन्यवाद.